झी 24 तासवर मुली विक्रीच्या रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे। मुख्यमंत्री या प्रकरणामध्ये लक्ष घालणार असं मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी सांगितलेलं आहे। झी 24 तासच्या बातमीनंतर सरकारनं याची दखल घेतलेली आहे आणि या प्रकरणामध्ये मुख्यमंत्री लक्ष घालतील अशी माहिती राधाकृष्ण विखे पाटलांकडून देण्यात आली आहे। आदिवासी विकास मंत्र्यांनी त्यात विषय गांभीर्याने घेतलेला आहे, पण खरं म्हणजे त्या संपूर्ण एकूणच आदिवासी भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचं परिसरामध्ये एकतर मोठ्या प्रमाणात कुपोषणाचा प्रश्न आहे। मध्यंतरी सरकारच्या प्रयत्नामुळे आता कुपोषण बऱ्यापैकी आटोक्यात आणण्याचा प्रयत्न होतोय। ही घटना गंभीरच आहे अशी वस्तुस्थिती असेल, पण मला वाटतं संबंधित खाते मंत्री लक्ष घालत असतील। मी स्वतः त्यांच्याशी चर्चा करील। माननीय मुख्यमंत्री संवेदनशील आहे, ते सुद्धा निश्चित त्या प्रकरणामध्ये माहिती त्यांनी घेतली असेल। पाहूया आता काय निर्णय होतोय।